नमस्कार. विधानसभाच्या निवडणुका आता जेमतेम 15 दिवसांवर आलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यांच्याच केंद्रस्थानी जर कोणी असतील तर ते विरोधी पक्षाची सगळी धुरा एक हाती सांभाळणारे शरद पवार. आज मधल्या काळामध्ये ईडीची त्यांना आलेली नोटीस, त्याबद्दलचा सरकारचा डाव उलटवल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये त्या निमित्तानं एक छोटं महाभारत झाल्यानंतर पहिल्यांदाच त्यांची मुलाखत घेण्याची ही संधी मिळते. साहेब, आता 79व्या वर्षी तुम्ही भीष्माचार्य द्रोणाचार्याच्या उत्साहानं या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहात. एकंदरीत ही निवडणूक तुमच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या राजकीय ज्या तुम्ही लढाया लढलात त्यातली सगळ्यात कठीण खडतर अशी आहे. याची उत्तरं दोन उत्तरं मला द्यायची. म्हणजे पार्लमेंटमध्ये विधानसभेत बरेच वर्ष बसल्यामुळं एखादं वाक्य ठीक नसतं तर आम्ही हरकतीचा मुद्दा रेज करतो. तर 79व्या वर्षी हा माझा हरकतीचा मुद्दा आहे. ते वय वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. ही गोष्ट एक की आत्तापर्यंत मी अनेक निवडणुका केल्या. त्याच्यामध्ये 85ची निवडणूक ही एक मला कठीण निवडणूक होती. त्यामुळे विरोधी पक्षाचं होतं आजच्या सरकार आणि आत्ताची ही निवडणूक. 85च्या या निवडणुकीमध्ये फरक असा आहे की त्यावेळेला जे देशाचं जे नेतृत्व होतं, विशेषतः इंदिरा गांधींच्या नंतर राजीव गांधी वगैरे, ही नव्या पिढीचं लोकप्रिय असं नेतृत्व होतं आणि थोडं सभ्यता होती. पण त्यांना आधार लोकांचा अधिक होता आणि त्या जनतेचा अधिक आधार असल्यामुळं त्याला तोंड देणं हे सोपं नसे. त्यावेळेस दुसरी एक गोष्ट होती की विरोधकांना सत्तेचा वापर करून नमवायचा प्रकार नव्हता. निवडणुकीमध्ये यश मिळवून लोकांचा पाठिंबा मिळवून त्यांना नमवायचा हेतू होता. या निवडणुकीमध्ये मला फरक असा दिसतो की सत्ताधारी हे कोणत्याही मार्गाने सत्ता आपल्या हातात ठेवण्याच्यासाठी जे काही करावं लागतं ते सगळं करतात. एक. नंबर 2, विरोधकांना वेगवेगळ्या ज्या एजन्सीज आहेत, CBI असेल, ED असेल किंवा तत्सम या सगळ्या ज्या एजन्सीज आहेत, त्याचा पुरेपूर वापर करण्याच्या संबंधीची भूमिका घेतात. तिसरी गोष्ट, टेलिफोन वगैरे दूरध्वनी याच्या टॅपिंगच्या संबंधीचं कधी नव्हते ते चित्र आता दिसतं आणि त्याचे परिणाम कसे दिसतात. आता उदाहरणार्थ मी ब यांच्याशी बोललो की या निवडणुकीमध्ये तुम्ही थोडी आम्हाला मदत केली पाहिजे. तर संध्याकाळी त्यांच्याकडं कोणतरी इन्कम टॅक्स गेलं आणि प्रेमाने सल्ला दिला, तुम्ही ह्याच्यात न पडलेलं बरं. आता त्यांना काही स्वप्न पडलं, याचा अर्थ माझा किंवा समोरच्या व्यक्तीच्या फोनवर लक्ष आहे. तर हे फार मोठ्या प्रमाणात आता केलं जातं आहे. आणि शेवटची एक असं आहे की अमाप साधन संपत्तीचा वापर सत्ताधाऱ्यांच्याकडनं आता केला जातो. आणि याच्या उलट विरोधकांना या सगळ्या गोष्टीवर कसं मर्यादित नियंत्रित ठेवता येईल याच्याबद्दलची काळजी घेतली जाते. आणि त्यामुळं ही निवडणूक तशी थोडीशी अधिक एक प्रतिकूल परिस्थितीवर तोंड देण्याच्या बद्दलची आहे. नाही, पण लोकसभेच्या निकालाच्या वेळी म्हणजे लोकसभेची जेव्हा निवडणूक लढली जात होती तर त्यावेळेला आत्ता जसा एकूण विरोधक सगळे जे आहेत ते असे गर्भगळीत झाल्याची जी स्थिती आहे तशी त्यावेळेला दिसत नव्हती. त्यावेळेला निवडणुका जास्त तडफेनं लढल्या गेल्या. लोकसभेच्या त्या यशानंतर भाजपचा आत्मविश्वास आणखीन वाढला आणि विरोधकांचा तो पूर्णच लयाला गेला. ही गोष्ट काय की असं आहे की भाजपनं आक्रमक पद्धतीनं
मागची लोकसभेची निवडणूक होती आणि मागची लोकसभेची निवडणूक लढत असताना त्यांचा थ्रस्ट सगळा भर हा राष्ट्रीय संरक्षणाच्या संदर्भाचे विषय रेज करून पुलवामा किंवा काही पाकिस्तानच्या संदर्भाचा इश्यू रेज करून त्याच्यात मी सक्तीची पावले टाकतोय अशा प्रकारचा एक जनमानस तयार करायला जाणीवपूर्वक प्रयत्न केले. म्हणजे आता देशाच्या प्रधानमंत्र्यांचं कुठलंही भाषण बघितलं की घुसकर मारेंगे, आता घुसकर मारेंगे अशा प्रकारचं भाषण प्रधानमंत्र्यांचं एका शेजारच्या देशाच्या संबंधी की ज्या शेजारच्या देशामध्ये जनरली जनमानसामध्ये एक वेगळी भावना सतत असते आणि तिथं घुसकर मारेंगे अशा प्रकारची एक भूमिका घेऊन एक नव्या पिढीला या सगळ्या राष्ट्रीय प्रश्नाच्या भोवती संघटित करायला त्यांनी जाणीवपूर्वक पावले टाकली. त्याच्यात त्यांना यश मिळालं. तुमच्या दृष्टीनं हे असं करणं योग्य आहे का अयोग्य आहे? आणि देशाच्या रक्षणाच्या संबंधीचे इश्यू असतात तर ते पक्षाचे नसतात. एका राजकीय विचाराचे, एका राजकीय पक्षाचेच, एका संघटनेच्या पुरतं नाही, सवन देश त्याच्यामध्ये सहभागी होतो. हे सूत्र घेतलं पाहिजे. म्हणजे मला आठवतं आहे की ज्यावेळेला चायनीज ॲग्रेशन झालं त्यावेळेला आपल्याला फटका बसला होता देश म्हणून, पण त्यावेळेस सवन देशातल्या लोकांना एकसंघ होऊन आता आपण या देशाच्या रक्षणाच्यासाठी पहिले जो त्याग केला पाहिजे ही भावना जनमानसात वाढवली. त्याच्यात कुणावर टीका टिप्पणी नव्हती. म्हणजे इतकं हे होतं की मला आठवतं आहे मी त्यावेळेस कॉलेजमध्ये होतो आणि शेवटच्या वर्षाला आणि आम्हाला विद्यार्थ्यांनी सुद्धा डिफेन्स कमिटी आम्ही केली होती. तिथं आम्ही सगळेजण काम करत होतो, कुणीही पक्ष बघत नव्हते आणि अगदी स्त्रियासुद्धा गळ्यातले दागिने देत होते त्या कायच्या डिफेन्सच्या सगळ्या कामाच्यासाठी. म्हणजे सवन देश त्याच्यामध्ये सरला. आज काय होतं आहे, हे असे प्रश्न रेज करायचे आणि त्याचा राजकीय लाभ घेण्याच्यासाठी आणि विरोधकांना नाउमेद करण्याच्यासाठी याचा वापर करायचा, ही स्थिती पूर्वी नव्हती आणि ती दुर्दैवानं आता आहे. पण या प्रकारचे विषय जे आहेत, म्हणजे काश्मीरचा प्रश्न असेल, आता 370 तिथं झालं, आता अयोध्येचा कदाचित पुढच्या महिन्यामध्ये त्याचा निकाल येईल, हे असे मुद्दे आहेत की ज्याच्याशी लोकांच्या भावना जोडल्या गेलेल्या आहेत आणि ज्याच्यावर काही करणं, काही बोलणं विरोधी पक्षाला फार अडचणीचं आहे. तर असे प्रश्न सत्ताधारी म्हणून भाजप त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करेलच. त्याच्याबद्दल आमची तक्रार आहे 370 किंवा हे या अशा आहे की या प्रश्नाच्या संबंधी आता प्रत्येक सभेमध्ये हे काय त्यांचं नाव अमित शहा की शरद पवारांनी 370च्या संबंधी काय मत आहे सर्व आणि काय मत काय आम्ही सगळेजण याच्या संबंधी की 370 हटवायला आम्ही फार विरोध केला किंवा काही अशी भूमिका घेतलेली नाही. आणि 370 हटवल्याच्या नंतर लगेच काश्मीरमध्ये ऑलवेज झालं, शांतता झाली, प्रो इंडिया ॲटमॉस्फिअर तयार झालं असं काही दिसत नाही. आजही आपल्याला ऐकायला हेच मिळतं. आजच्याच वृत्तांतपत्रामध्ये आहे की अजूनही आठवड्यातनं एकच दिवस त्या ठिकाणी लोकांची रस्त्यावर गर्दी दिसली नाही तर सगळीकडे सन्नाटा दिसतो. 370 हटवल्याचा फरक एक असा आहे की तुम्हाला किंवा मला काश्मीरमध्ये जाऊन जमीन किंवा घर घ्यायचा अधिकार नव्हता, आता झाला, चांगली गोष्ट आहे. पण मग आता हाच अधिकार सर्वत्र आहे का? 371 जर तुम्ही कलम बघितलं, नागालँड, मणिपूर, मेघालय, सिक्कीम, उत्तराखंड या सगळ्या राज्यांच्यामध्ये तुम्हाला मला जाऊन अन्य राज्यातल्या नागरिकांना जाऊन जमीन घेता येत नाही तिथं. ते तर सोडा, महाराष्ट्रात काय, महाराष्ट्रात तुम्ही शेतकरी नसला तर तुम्हाला इथे शेती घेता येत नाही. आणि त्यामुळं काहीतरी 370च्या वर प्रचंड परिवर्तन झालं हे खरं नाही. एक त्याच्यामुळं त्या राज्यात जाऊन इन्व्हेस्टमेंट करण्याचा अधिकार मिळाला ही त्याची जमेची बाजू आहे आणि त्याच्यातून एक भासवलं जातं वेगळं. पण मला असं वाटतं की त्याचा या निवडणुकीत फार इम्पॅक्ट होईल असं नाही. एकूण आत्ता आम्ही असं बघतोय की तुम्ही खूप धडाक्यानं प्रचार करता आहात. तुमच्या वयाचा उल्लेख नाही मला करायचा, पण तुमच्यापेक्षा 20-25 वर्षांनी लहान असलेले लोक तुमच्या 10-20% सुद्धा प्रचार करताना किंवा हे जे आव्हान आहे सरकारचं ते पेलायला तयार असल्याचं दिसत नाही.
आत्ता असं जाहीर झालंय की मोदी महाराष्ट्रामध्ये 10 सभा घेणार आहेत, अमित शहा 20 सभा घेणार आहेत, मुख्यमंत्री 100 सभा घेणार आहेत. माझा प्रश्न असा आहे की तुम्ही सभा घेताय, राहुल गांधी कुठे आहेत? नाही, असं आहे की आता काँग्रेसची यादी प्रसिद्ध झाली त्याच्यात राहुल गांधींचे नाव आहे, म्हणजे ते आत्ता नाही आहेत. कारण सभा घेण्याच्यासाठी माझ्या अंदाजानं साधारणतः निवडणुकीच्यासाठी अर्ज परत घेण्याची मुदत आज संपते आणि त्याच्यानंतर दसरा आहे त्याचे 1-2 दिवसात. त्याच्यानंतर ही खरी मोहीम सुरू होईल आणि त्यावेळेला राजीव गांधी काय, राहुल गांधी काय किंवा अन्य लोक ते सगळेजण कुठं ना कुठे आलेले आपल्याला बघायला मिळते. पण राहुल गांधींनी या पराभवाच्या नंतर त्यांचं अध्यक्षपद सोडणं आणि आत्ता महाराष्ट्र आणि हरियाणा या 2 राज्य आता खूप प्रतिष्ठेची आहेत झालेली, तिथं दोन्ही ठिकाणी भाजपची सरकार आहेत, तर त्यांनी जास्त झोकून या निवडणुकीमध्ये काम करायला पाहिजे होतं. साधी गोष्ट असते की निवडणुकीचा निकाल विरोधी लागला, लोकशाहीमध्ये तर लागतो, त्याच्यात काही म्हणजे आपण अस्वस्थ होतो, पण त्यांनी काही सगळं संपलेलं नसतं. आणि ज्यावेळी लोकसभेचा निकाल विरोधी लागला त्यावेळी नेतृत्व करणाऱ्या माणसांनी गायब होण्याची भूमिका घेतली किंवा राजीनामा देण्याची भूमिका घेतली तर सवन तुमची सेना नाउमेद होते आणि त्यामुळे त्यांना उद्या सोडायचं असलं तर ही वेळ योग्य नव्हती. यावेळेला अधिक जोमानं ठीक आहे, पराभव झाला, पुन्हा उभं करू, आता ही भूमिका घेऊन त्यांनी उतरायची अत्यंत गरज होती. हे न करण्याने सवन कार्यच त्यांचं जीवावर येत होतं, हे त्यांनी लक्षात घेतलं नाही. माझ्या मते ते लक्षात घेण्याची आवश्यकता होती. आत्ताही त्यांनी, तुम्हाला असं वाटतं की त्यांनी जास्त काळ, म्हणजे निवडणुकीचा प्रचार तर होईल पण मधल्या काळामध्ये जसे तुम्ही फिरत होता या पद्धतीनं त्यांनी फिरायला हवं होतं महाराष्ट्रात? समजा महाराष्ट्र दिल्लीहून लांब आहे तर किमान हरियाणामध्ये त्यांनी अधिक कष्ट करण्याची गरज आहे. खरं म्हणजे तर काँग्रेसमध्ये जी नवीन लिडरशिप आहे तिने त्याच्यामध्ये अधिक कष्ट करण्याची आज गरज आहे. आज माझ्याबद्दल तुम्ही म्हणता की मी फिरतो, खरं मी फिरतो, पण माझ्याबरोबर मी अनेक जिल्ह्यात तालुक्यामध्ये नवीन लोक आम्ही तयार केलेत, ते त्या ठिकाणी फिरतायत. अजून त्यांचं नाव राज्य पातळीवर नाही पण त्या भागात आहे, त्या तालुक्यात आहे, त्या विधानसभा मतदारसंघात आहे. आणि ही खरं सांगायचं म्हणजे या सगळ्या जे काय माझ्या पक्षात काही पक्षांतरं झाली, आणखीन काही गोष्टी झाल्या, त्याच्यानंतर ही ईडीची ॲक्शन माझ्यावर घेतली गेली, या सगळ्या गोष्टीचा राजकीयदृष्ट्या एक प्रचंड जागृती आज महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी झालेली मला बघायला मिळते. आणि त्याच्यातून मुख्य म्हणजे नवी पिढी ही पुढे आलेली. पण एकंदरीत तुम्हाला ही लोक गेली ती किंवा ईडीची नोटीस ही इष्टापत्ती वाटते? मला असं वाटतं की लोक गेले त्याचं मी अगदीच इष्टापत्ती म्हणणार नाही, काही लोक चांगले त्या ठिकाणी गेले. पण एक गोष्ट आहे की एक संघर्षाचा प्रसंग ज्यावेळी येतो आणि सत्तेशिवाय संघर्ष करण्याची स्थिती असते त्यावेळेस त्याला जोमाने तोंड देण्याच्यासाठी आपण कमी पडलो, असे लोक आमच्याला सोडून गेले. पण मी 100% दोष म्हणजे त्यांना त्यांनी करायला नको होतं. पण अशा संकटाच्या काळात ते उभं राहू शकतील का नाही याचं असेसमेंट करायला कदाचित मी सुद्धा कमी पडलो. आता मला अनेक लोक त्याच्यात असे भेटले, विशेषतः विविध संस्था चालवतात असे, कोणी सहकारी संस्था चालवतं, कोणी शिक्षण संस्था चालवतं. अनेकांनी मला तुम्ही भेटायला आले का, तुम्ही गेलं एक कागद काढून दाखवा, काय ही नोटीस आहे, इन्क्वायरीचा आदेश आहे, त्यांच्या संस्थेच्या संबंधी चौकशी करण्याची ऑर्डर निघाली, समन्स आहे. म्हणजे आजचं सरकार राजकीय कार्यकर्ते जे विरोधाची भूमिका घेतील त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं नमवायला सत्तेचा गैरवापर करून पावलं टाकतात. त्याला काही लोक बळी पडले आणि त्यामुळे त्यांनी काही वेगळी भूमिका घेतली. मला ज्यावेळी ईडीची नोटीस आली, प्रश्न असा आहे, नोटीस कशाची आली? राज्य सहकारी बँकेने काय केलं, काही संस्थांना कर्ज दिलं, त्या संस्थेची आर्थिक कुवत तपासली नाही हा त्यांच्यावरचा आक्षेप. संस्था कसल्या आहेत? समजा एक साखर कारखाना, तो आता सीक आहे, तो सीक आहे, त्या भागात ऊस आहे, तो कारखाना चालला नाही तर ऊसाची विल्हेवाट कशी लावायची हा प्रश्न आहे. नावांनी गाईडलाईन दिल्यात की असं जर असेल तर ते रिव्हाय करायला तुम्ही त्याला मदत करा.
त्या गाईडलाईन असताना आणि सरकारसुद्धा खूपदा सांगतं. अगदी महाराष्ट्र आजचं देवेंद्र फडणवीसाचं सरकार, पंकजा मुंडेच्या साखर कारखान्यात असणारी त्यांनी त्यांना आर्थिक मदत करायचा निर्णय जाहीर केला. धनंजय महाडिक त्यांच्या कारखान्यात असणारी त्यांना आर्थिक मदत करायचं धोरण जाहीर केलं. आणखीन पंढरपूरचा एक कारखाना तिथं मदत करायची व त्याची कारणं विचारली तर तिथं ऊसाचं क्षेत्र आहे, ते जर गळीत झालं नाही तर सवन शेतकरी उद्ध्वस्तील म्हणून सरकारने केलं. त्याच्यात मी काही चुकीचं म्हणत नाही. तेच राज्य सहकारी बँकेने केलं तर राज्य सहकारी बँकेवर त्यासंबंधीची कारवाई सुरू झाली. एक त्याच्यात 70 लोक संचालक आहेत. मी तर संचालकही नाही, फक्त त्या तक्रारदाराने असं लिहिलं की ह्या संचालकांना त्या शरद पवारांचा विचार ते घेत असतात. तर माझा विचार कोणीतरी घेतं म्हणून मी गुन्हेगार झालो किंवा मी त्यांना गुन्हा करायला सांगितलं असा अर्थ होत नाही. पण त्यांनी ती त्याच्यात केस केली. त्यांनी केस केल्याच्या EOWने मग ते EDने उचलली. त्याच्यात माझंही नाव आलं आणि त्यामुळे साहजिकच लोकांना माहिती आहे महाराष्ट्रात की मी याच्यात डायरेक्ट नाही, मी संबंधित नाही, मी मिटिंगला जाण्याचं कारण नाही, माझा हा निर्णय नाही. आणि असं असताना मलाही नोटीस आली. याचा एक संताप महाराष्ट्रामध्ये आला आणि त्याच्यातून नाही म्हणलं तर सहानुभूती ही दिसते, ही मला जाणवते. आणि त्यामुळे तुम्ही इष्टापत्य एका काय असं म्हणलं तर याचा लाभ होण्याची चिन्ह हे मला दिसलं. एक याच्याबद्दल असं बोललं जातं की सोलापूरच्या सभेमध्ये तुम्ही मी कधी जेलमध्ये गेलो नाही असा टोमणा मारलात आणि त्याच्यामुळं नंतर झालं असं बोललं जातं. तुम्हाला त्यामध्ये तथ्य वाटतं? मी हे बोललो ही गोष्ट खरी आहे, कारण त्याच्यात त्यांनी विचारलं की त्यांनी काय केलं म्हणून सांगा वगैरे वगैरे. असं की एका पक्षाचे ते अध्यक्ष, देशाचे गृहमंत्री, पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांना पूर्ण माहिती असते असं नाही, पण देशाचे गृहमंत्री म्हणल्याच्या नंतर सगळ्या यंत्रणा हातात असल्याच्या नंतर कुणी काय केलं याच्या संबंधीची माहिती मिळायला त्यांना काही अडचण असू नये. आणि असं असताना सुद्धा जर त्यांनी बोलणं केलं तर या पदावर बसलेल्या लोकांनी त्या पदाची काय प्रतिष्ठा ठेवली एवढंच त्याच्यामध्ये येत. आणि म्हणून मी जरूर असं बोललो की मी तर काही कधी जेलमध्ये गेलेलं नव्हतं. त्याचा संबंध असेल असं तुम्हाला वाटतं कुठंतरी? कुठं ते मी सांगू शकत नाही. याच्या संबंधीच्या दोन गोष्टी मला आणखीन अशा वाटतात त्याच्याबद्दल तुम्ही सांगावं. एक तर त्याच्या म्हणजे ईडीवर डाव उलटवला अशा प्रकारची भावना जेव्हा तुम्ही स्वतःच ईडीमध्ये जायचा निर्णय घेतला तेव्हा झाली होती. पण त्याच दिवशी संध्याकाळी अजित पवारांनी आमदार पदाचा राजीनामा दिला आणि विषय एक दोन सगळाच तो बदलून गेल्यासारखं झालं. तर तुम्हाला जास्त मनस्ताप कशाचा झाला, म्हणजे ईडी नोटीस आणि याचा का त्या आमदारकीच्या राजीनाम्यात? ईडीच्या नोटीसचा मला त्रास झाला नाही, कारण मला माहीतच होतं याच्यात काही निघाला. अजितच्या बद्दलचा प्रश्न एकच झाला. अजितचा एक जन्मांसात एक समज आहे, फार स्ट्रॉंग हेडेड वगैरे आहे, ती त्याची बाजू आहे, ही गोष्ट खरी आहे. पण तो फार हळवा आहे हे मला माहिती आहे, लहानपणापासून मी बघितलं आहे. या सगळ्या प्रकरणात राज्य सहकारी बँकेमध्ये तो संचालक होता, त्याचं नाव आलं. 50 लोक इतर संचालक होते, त्याच्यात इतर कोणाची नावं आली नाहीत. 3-4 लोकांची नावं आली आमच्यात सांगतो ना, त्याच्यात त्याचं नाव आलं. आणि त्याच वेळेला मला नोटीसाचा संबंधीचा इश्यू आला आणि आम्ही ज्या बँकेत काम करतो त्या आम्ही घेतलेल्या बँकेच्यामुळं काकांनासुद्धा नोटीस आली. याच्यामुळे तो अतिशय अस्वस्थ झाला आणि त्या अस्वस्थतेमध्ये आता मी सगळं सोडून देतो असं म्हणून त्याने राजीनामा दिला. दुसरं काही त्याच्या पाठीमागे या गोष्टी समजून सांगितलं. आज तो सगळ्यात जोमाने काम. ही वेळ बरोबर होती का? आधी करता आलं असतं, थांबताही आलं असतं, त्या दिवशी जो एक पॉलिटिकल वातावरण होता त्याचा फायदा घेता आला असता. असं आहे की त्या दिवशी मला ईडीमध्ये जाण्याची प्रसंग असतो ना, आणि त्याचा परिणाम त्याच्यावर झाला की आज यांना जावं लागेल. मी सांगितलं मी 27 तारखेला येणार. हां, त्यांनी येऊ नका म्हणून सांगितलं तर गोष्ट येऊ नका हे सांगितलं नसतं तर मी गेलोच असतो. आणि त्यामुळे माझ्यामुळे त्यांना जावं लागलं, आम्हा लोकांच्यावर त्यांना जावं लागलं. त्यामुळे त्या दिवशीचा त्याचा निकाल ॲव्हरेजली होता. नाही, पण त्याच्यानंतर असं झालं की ते हे सगळं झाल्यानंतर ते अज्ञातवासात गेले, फोन बंद करून बसले त्याच्या. आणि ही दुसऱ्यांदा असा प्रसंग झाला, मागेही एकदा त्यांनी असाच राजीनामा दिला होता. एकच दिवस त्याच दिवशी
त्या दिवशी संध्याकाळी त्यांचे बंधू इथे राहतात, त्यांच्या घरी ते राहिले. बाकी दुसऱ्या दिवशी म्हणे मला सकाळी उशिरा मला फोन केला, मी इथं आहे. नाही पण म्हणजे तुम्ही पक्षाचे अध्यक्षही आहात आणि तुम्ही सख्खे काकाही आहात, तर अशा प्रसंगामध्ये विश्वासात घेऊनही काही गोष्टी जर झाल्या असत्या तर नंतर जे सगळं जे काही रामायण झालं ते टळलं असतं असं आता वाटतं तुम्हाला? असं काय तो प्रश्न एकच दिवसाचा होता. जे काही घडलं 1 किंवा 2 दिवसाच्या बाहेर. पुन्हा त्या संबंधीचा शब्दसुद्धा कोणी मीडियाने नोंद त्याची घेतली नाही, कोणी गोष्ट घेतली नाही. आणि साधारणतः महाराष्ट्रात राजकीय सर्कलमध्ये लोकांना ठाऊक आहे की साधारणतः त्यांचा स्वभाव कसा आहे. पण हा हळवेपणा जर तुम्हाला मोठं राजकारण करायचं असेल तर त्याला तारक आहे का मारक आहे? एखाद्या कधीतरी होऊन झालं म्हणून मला असं काही एकदम लगेच मारक आहे तारक आहे या निष्कर्षाची मी येणार नाही. एकंदरीत आत्ताची जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये म्हणजे विरोधी पक्ष विस्कळीत आणि असं दिसत असताना लोकांनी का मतं द्यावीत असं तुम्हाला वाटतं? म्हणजे समाजामध्ये लोकांमध्ये प्रश्न खूप आहेत. आपण लोकांनी मतं एवढ्यासाठी द्यावी की ज्यांच्या हातात आता सत्ता आहे त्या सत्तेचा वापर लोकांचे प्रश्न राज्याचं हित जपण्याच्यासाठी करायला हे सरकार पूर्ण अयशस्वी झालं या निष्कर्षाला लोक यायला लागले, म्हणून मतं दिली पाहिजे. आता हा बघा, शेती हा मोठा वर्ग आहे. आज शेतीमाल शेतकरी हा अतिशय संकटात आहे. 16,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, ही काही लहान गोष्ट आहे. शेतीच्या संबंधी किमती पडलेल्या आहेत. सरकारची जी धोरणं आहेत ती किमतीला किंवा उत्पादकांना रास्त भाव मिळण्याच्यासाठी अनुकूल नाहीत. अगदी साधी गोष्ट आहे, कांदासारखा लहान एक लहान जिरायत शेती कांदा उत्पादन करतो, त्याला सहसा कधी पैसे मिळत नाहीत. एखाद्या वर्षी मिळाले तर लगेच निर्यातीची बंदी, स्टॉकवर तुम्ही बंदी. यापूर्वी असं घडलं होतं, आम्ही लोक सत्तेत असताना सुद्धा घडलं. पण सरकारने कांदा खरेदी केला आणि ग्राहकाचे हित सांभाळलं. म्हणजे ग्राहकाचं हितही सांभाळलं आणि शेतकऱ्याचं हित वगैरे सांभाळलं. त्यांनी जाहीर करून टाकलं की आम्ही सरसकट कर्जमाफी करू. आज महाराष्ट्रामध्ये एकंदर सगळे आकडे बघितले तर 33 ते 34% लोकांना कर्जमाफीचा फायदा मिळाला. बाकीच्या 67% लोकांना फायदा मिळालेला नाही. आणि त्यामुळं आज कर्जबाजारीपणा यामुळे सुद्धा आत्महत्या होत आहेत, त्यामुळे सुद्धा शेती संकटात होईल. हा एक भाग शेतीचा दिसतो. दुसरा भाग दिसतो उद्योग. महाराष्ट्र औद्योगिकदृष्ट्या देशाचं महत्त्वाचं राज्य. आज महाराष्ट्रात औद्योगिकरण हे जवळपास थांबल्यासारखं आहे. परवा मी नाशिकला होतो तर नाशिकला इंडस्ट्रीमधले सगळे कामगार संघटनेचे लोक भेटले आणि त्यांनी सांगितलं की 15,000 लोकांची नोकरी आता गेली. अनेक ठिकाणी लेआउट दिसतो. सरकारने ह्याच्यामध्ये काय पावलं टाकली? आज बेकारी हा प्रचंड प्रश्न आहे तरुणांच्यामध्ये, त्यासंबंधी कुठल्या प्रकारची पावलं टाकली नाहीत. हे सगळे जे इश्यूज आहेत, स्त्रियांच्या अत्याचाराच्या संबंधीचे असो, बेरोजगारीच्या संबंधी असेल, इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट गुंतवणुकीचं वातावरण हे राज्यात शिल्लक राहिले नाही, त्यामुळे नवीन उद्योग येत नाही, हे सगळं असतील. एकेकाळची मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, नागपूर ही सगळी औद्योगिक केंद्र जी होती त्या ठिकाणी आता बंद पडलेल्या कारखान्यांची संख्या ज्या दिसते, हे सगळं चित्र जे आहे हे इश्यू या निवडणुकीचे प्रामुख्याने आहेत. आणि याच्यामध्ये राज्य सरकारची जबाबदारी अधिक होती केंद्राला सुद्धा कन्व्हिन्स करून जाण्याची. केंद्राने सुद्धा ह्याच्यात काय पावलं टाकली? आज मध्यम इंडस्ट्री, कॉटेज इंडस्ट्री अतिशय महत्त्वाची, अधिक लोक त्या ठिकाणी काम करतात, पण त्यांनी मदत कोणाला केली? कॉर्पोरेट सेक्टरला. तिसरी गोष्ट अशी की बँकामध्ये आज लहान घटकाला मदत करण्याच्या ऐवजी बँकेची ज्या थकीत रक्कम मोठ्या लोकांच्याकडून आहेत त्यामुळे बँकेचं आरोग्य बिघडतं आहे. म्हणून केंद्र सरकारने 87,000 कोटी रुपये बँकांच्यामध्ये भरले. हे कुणासाठी भरले? या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्राच्या किंवा लोकांच्या दृष्टीनं मोलाच्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये आमच्या दृष्टीनं हेच इश्यू आहे. पण पवारसाहेब, तुम्हाला असं वाटत नाही का की किंवा वाटतं का की निवडणूक हा जर खेळ असेल तर त्याचे नियम भाजपनं आता बदललेले आहेत, वेगळ्या पद्धतीचं राजकारण आता ते करतायत? म्हणजे कोणीतरी असं मध्यंतरी सांगितलं की भारत
हॉकीमध्ये जगज्जेता होता जोपर्यंत आपण हिरवळीवर खेळायचो आणि मनगटाच्या जोरावर आपले प्लेयर्स चांगलं यश मिळवायचे. टर्फ आलं आणि ताकदीचा खेळ आला आणि मग आपली सगळी नजाकत जी होती खेळातली ती गेली आणि त्याच्यातनं त्याचा परिणाम हा झाला की आपली टीम आता तळाला गेली. विरोधी पक्षांची अवस्था काहीशी अशीच झाली की खेळाचे बदललेले नियम, राजकारणच सगळं बदलून गेले, तर ते त्यांना आत्मसातच अजूनही करता येत नाहीये. भाजपच्या पद्धतीनं राजकारण करणं हे विरोधी पक्षांना आज नाही उद्या तरी जमेल का? नाही, भाजपची पद्धत बदलली म्हणजे काही बदलली नाही. बदलली एवढीच की या सगळ्या शासकीय यंत्रणा ज्या आहेत त्या समोरच्या माणसाला नावनीत करायला उपयुक्त ठरतात. त्या यंत्रणेचा वापर यापूर्वीच्या कुठल्याही राजकारण्याने कधी केला नाही, एवढा अर्थ हे सरकार एक. आणि दुसरं साधन संपत्ती त्याचा अफाट वापर जो आम्ही कधी या निवडणुकीमध्ये पाहिला नाही. आज एवढं हे या ठिकाणी आता 4 दिवसांनी तुम्ही बघा की आता टेलिव्हिजनवर रेडिओवर जाहिराती कोणाच्या येतात, किती टक्के कोणाच्या येतात याची तुलना जर बघितली तर एके ठिकाणी त्या जाहिराती द्यायची जवळपास कुवतच नाही आणि एके ठिकाणी फक्त एकाचीच जाहिरात देण्याच्या संबंधीची ताकद आहे. म्हणजे साधन सामुग्री संपत्ती याचा प्रचंड मारा करून या निवडणुका करणं आणि दुसऱ्या बाजूनं या यंत्रणा पूर्णपणानं वापरून विरोधकांना नावनीत करणं. तिसऱ्या बाजूनं विरोधकांच्यातले सुद्धा जे शक्तिशाली आणि काही गोष्टीच्यावर अडचणीत लोक असतील त्यांच्यावर दबाव आणून त्यांना आपल्या पक्षातनं राजीनामा द्यायला लावून आपल्याकडे घेऊन त्या पद्धतीने शक्ती वाढवणं हे सगळं सूत्र आजच्या या सगळ्या निवडणुकीत भाजप आणि सेनेचं आहे. त्याच्यात बाकीचे विरोधी पक्ष त्या तुलनेने त्याच्या आसपास सुद्धा जाऊ शकणार. जेव्हा पक्षातनं लोक घेण्याचा जेव्हा विषय येतो तेव्हा तुमचे विरोधक जे आहेत ते असं म्हणतात की पवार साहेबांनी आजवर हेच केलं, मग त्यांनी भुजबळांना घेतलं, गणेश नाईकांना घेतलं, मुंडेंना घेतलं, धनंजय मुंडे अशी बरीच मंडळी घेतली. आता तेच म्हणजे जे त्यांनी पेरलं ते आता उगवते. त्या दोन्ही परिस्थितीमध्ये फरक आहे. म्हणजे धनंजय मुंडे ज्यांना माहिती आहे त्यांच्या वडिलांना मी 3 वेळेस सांगितलं तुम्ही पक्ष सोडू नका. मी त्यांना या कधी सांगितलं याचा प्रत्येक माणसा मी बाहेर बोललो नाही, पण गोपीनाथ मुंडे एकदा अस्वस्थ होते आणि त्यांनी दिल्लीमध्ये माझ्याबरोबर एका गृहस्थांच्या घरी, ते गृहस्थ ज्यांच्या घरी आम्ही बसलो ते हयात आहेत, त्यांच्या घरी आमची बैठक झाली आणि त्याच्यात त्यांची ती अस्वस्थता आणि आता इथे राहायचं नाही या संबंधीची त्यांची एक मनोधारणा मी आग्रहाने सांगितलं की तुम्ही आयुष्यभर या पक्षातून वाढलेलात, सत्ता कदाचित येण्याची चिन्ह याच्यावर गव्हर्नमेंट आलं नव्हतं आणि आलात तर तुमच्या या सगळ्या कष्टाचं नोंद तुमच्या नेतृत्वाला घ्यावी लागेल. तुम्ही अजिबात पक्ष सोडू नका. म्हणून मी अनेकांना या संबंधीची भूमिका, असं काही लोकांना भुजबळांचा इश्यू होता मंडल कमिशनच्या संबंधी ते सतत भांडत होते आणि त्या इश्यूच्या संदर्भात त्यांच्या संघटनेची भूमिका एकदम वेगळी होती. त्यामुळे त्या भूमिकेसाठी त्यांनी पक्ष सोडला. त्यांनी काहीतरी आम्ही या महिलांचे आले असं नव्हतं त्या कामाच्यासाठी. आणि मंडलला पहिल्यांदा मंडलचं अंमलबजावणी या देशात करणारं राज्य महाराष्ट्र होतं, तेव्हा मी मुख्यमंत्री होतो आणि त्यामुळे त्यांना त्याची जवळीक वाटलेली होती. आणि गणेश नाईकांची अवस्थासुद्धा अशीच होती. त्यामुळे आम्ही काहीतरी फेरलंच उगवतो वगैरे म्हणण्यात काही अर्थ नाही. आम्ही हे फेरलंच नाही. या काळामध्ये, गेल्या काळामध्ये जेव्हा हे लोक गेले तेव्हा तुमचं एक वेगळंच रूप महाराष्ट्राला बघायला मिळालं. जेव्हा तुम्ही श्रीरामपूरला पद्मसिंह पाटलांच्या बद्दलचा उल्लेख आला आणि ते तुमचे नातेवाईक गेले असं, तेव्हा तुम्हाला खूप त्याचं वाईट वाटलं किंवा तुम्हाला खूप राग आला. आणि तुम्हाला तर बोलणारा कोण आहे, विचारणारा कोण ह्याच्याकडे आमचं लक्ष असतं. विचारणारी व्यक्ती 24 तास एकाच सत्ताधारी पक्षाच्या गाडीत बसून वेगवेगळ्या गोष्टी करण्याच्याबद्दल जे माहीर आहेत म्हणून त्याचा लौकिक अशा व्यक्तींनी केल्याच्या नंतर त्या व्यक्तीच्या संबंधी मला काही बाकी त्याच्याबद्दलची वादी नाराजी व्यक्त करण्याचं काही कारण नाही. काही लोकांच्या बाबतीत असतात. तर तुम्ही मला सांगता माझ्या कट्ट्यावर या, पण मी येत नाही. त्याचं कारण तुमची जी तिथं मंडळी बसलेली असतात त्यातल्या काही लोकांच्याबद्दल माझी काही मत आहे आणि त्यामुळं आपण दूर राहिलेलं बरं. नाही, पण मला असं वाटतं सबंध
या क्षेत्रातल्या घटकांच्या बद्दलची काहीतरी माझी होत नाही, पण मला काय म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटलं की जी एवढी सगळी मंडळी गेली त्याच्यापैकी पद्मसिंहांचं जाणं तुम्हाला सगळ्यात जास्त लागलं आणि म्हणून कदाचित तुम्ही पद्मसिंग रिटायर झाले. पद्मसिंह पाटील हे निवृत्त झालेले राजकारणात, ते राजकारणात नाही म्हणजे अशी मुलाला मदत करण्यापुरते, पण ते निवडणुकीच्या प्रक्रियेत नाहीत, कशात नाही. त्यामुळे प्रश्न त्याच्यावर तुम्हाला साहेब ह्या सगळी जी मंडळी गेली याच्यापैकी सगळ्यात जास्त आश्चर्य म्हणूया, आश्चर्य किंवा वेदना हे कुणी दिल्या असं नाव तुम्ही? वेदना वगैरे कोणी मला दिले नाही, आश्चर्य मला वाटले नाही. सत्तेशिवाय आणि त्यांच्या संस्थेचे जे प्रश्न आहेत ते त्यांनी माझ्याशी कधी काही बोललेले ते प्रश्न सोडवायला माझी कमतरता होती आणि त्यामुळे मला मर्यादा असल्यामुळे मी त्याच्यात हातभार लावू शकत नाही हे कळल्यावर त्यांनी काहींनी मला सांगून याच्यासाठी मला निर्णय घ्यावा असं सांगितलं, काहींनी न सांगता केले. पण त्याची कारण जे मीमांसा आहे ती मला माहीत असल्यावर मला त्याचं ना आश्चर्य वाटलं ना दुःख झालं. याच काळामध्ये आणखीन एक असं बघितलं की 1-2 ठिकाणी तुम्ही उमेदवारी दिल्यानंतर काही जणांनी तुमचा हात एके ठिकाणी त्या बीडमध्ये फक्त एके पण ठिकाणी. ते असं म्हणजे हे काय हेही तेच कारण आहे का आता तुमचा जो दरारा होता तो आता त्यांच्या मनात उरलेला नाहीये? ज्या दिवशी उमेदवारीचं मी बोललो त्यावेळी माझ्या आधी त्या ग्रस्तांचं भाषण झालं. माझ्याकडे टेप रेकॉर्ड स्पीच आहे की माझी आई अखेरच्या स्टेजमध्ये असताना तिने मला बोलून माझा हात हातात घेतला आणि मला सांगितलं आयुष्यभर पवारसाहेबांची साथ सोडू नको आणि हा मी आईला दिलेलं वचन आहे असं ते भाषणाचं त्यांचा भाग. मलाही थोडंसं इमोशनल असं वाटलं की यांना आपण बाकी कुणाची काही तक्रार असली तरी आपली एक नैतिक जबाबदारी आहे, त्याच्या आई त्या आपल्याला साथ देणार होत्या त्या नाहीत, आपण याच्या पाठीशी उभं राहावं. म्हणून बाकीच्या सहकाऱ्यांचं मत ते नसताना मी त्या ठिकाणी ते जाहीरपणाने बोललो. पण माझ्या सहकाऱ्यांचं मत त्यांच्याबद्दल नव्हतं, ते का नव्हतं हे त्यांनी मला नंतर सांगितलं आणि मला पटलं. त्यामुळे त्यांनी असा वेगळा निर्णय घेतला की तो मला आश्चर्य वाटला. अचंबा वाटतो असं जेव्हा होतं का तुम्हाला हे फार सवयीचं आहे या पद्धतीचं? आता 300 लोकांच्या 200 लोकांच्या 100 लोकांच्या एखाद्या ठिकाणी असं घडतं. आजच मला माहिती नाही काय झालं, फाळवेला आम्ही उमेदवार जाहीर केला. काल रात्रीपासून त्याच्या घरचे लोक त्याला शोधत आहेत. त्याच्या पत्नीने पोलीस कंप्लेंट करायचं ठरवलं, केली का नाही मला माहिती. आणि नंतर कळलं की कोणते एक मंत्री त्याला कोणतरी घेऊन गेले. अशा गोष्टी घडतात निवडणुकीच्या काळात, एखाद दुसरे परवाफरी वगैरे होत असते. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला विरोधी पक्षांना अनपेक्षितपणाने एक शस्त्र हातात आलं होतं ते म्हणजे राज ठाकरे. आणि त्यावेळेला असं सगळ्यांना वाटलं होतं की लोकसभा ते लढणार नव्हते पण विधानसभेला ते तुमच्याबरोबर असतील, आघाडीमध्ये सहभागी होतील असं दिसत होतं की त्यांची तयारी आहे. पण तरीही ते तुमच्याबरोबर तुमच्या आघाडीमध्ये नाहीत. आमची आघाडी काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष आणि काही इतर पक्ष, मुलायमसिंग यादवांचा पक्ष, हे सगळे आम्ही एकत्र. नवीन पार्टनर कोणतरी घ्यायचं असतात तर आम्ही सगळेजण आपसात चर्चा करून एका विचाराने करतो. मनसेच्या संबंधी सहभागी करून घ्यावं असा आग्रह आम्हाला लोकांचा होता. माझ्या पक्षाचे जे लोक तिथं चर्चेला होते त्यांचे सातत्याने मांडलं, पण आमच्या अन्य सहकार्यांना आम्ही कन्व्हिन्स करू शकलो नाही. आणि त्यामुळे साहजिकच आपल्यामध्ये या प्रश्नावर एक वाक्यता होत नसेल तर सगळाच खेळ विस्कटून द्यायचा का. आणि त्यामुळे आमची इच्छा असताना सुद्धा आम्ही त्यांना बरोबर घेऊ शकलो नाही वस्तुस्थिती. पण मग NCP त्यांना कुठं टॅक्टिकल अंडरस्टँडिंग करून सपोर्ट वगैरे असं काही होऊ शकतं? नाही, असं आहे की काही ठिकाणी असं ठाणे किंवा पुण्यामध्ये कोथरूड या ठिकाणी काँग्रेसवर सगळ्यांनी बसून चर्चा केली की इथं आपण त्यांना सहकार्य करूया. असं काही ठिकाणी आम्ही केलं, 1-2 ठिकाणी. कोथरूडमध्ये तुम्ही सातत्यानं चंद्रकांत पाटील तुमच्यावर आणि टीका करत आले आणि तुम्ही असं त्यांना चॅलेंज दिलेलं होतं की तुम्ही उतरून दाखवा, तर त्यांनी तुमच्या पुण्यामध्येच निवडणुकीच्या रिंगणात उतरून दाखवलं. त्यांनी उतरून दाखवायचं असेल तर कोल्हापुरातनं दाखवलं. पुण्यामधली एक जागा
जी भारतीय जनता पार्टीचा गड आहे म्हणून ओळखलं जाते आणि त्या ठिकाणी विशिष्ट मतदारांची संख्या मोठी आहे, त्याच ठिकाणी ते का गेले? ते ज्या जिल्ह्यात नाही येतात त्या जिल्ह्यात का उभे राहिले नाही? शेजारच्या जिल्ह्यात का उभे राहिले? कोथरूड सोडून पुण्यामधल्या अन्य कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जिल्ह्याच्या कुठल्याही भागात का उभे राहिले नाही? सोयीची मतदारसंघ घेऊन अत्यंत सोयीचा आणि त्या ठिकाणी उभं राहून आता मी लढाई केली, कुस्ती केली, हे सांगण्यात काही फार शौर्य नाही. या निवडणुकीमध्ये आता जे भाजप शिवसेनेचं जागावाटप झालं आहे ते ऑलमोस्ट 164 124 अशा पद्धतीचं ते आहे. आज उद्धव ठाकरेंची सामन्यामधून मुलाखत आली आहे आणि त्यांनी असं म्हटलं की मुख्यमंत्री आमचा म्हणजे शिवसेनेचा मुख्यमंत्री होणार. तुम्हाला या मुलाखतीकडे किंवा या विधानाकडे तुम्ही कसं बघता? मी काही मुलाखत वाचलेली नाही त्यांची असली, पण कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता उद्या राज्य माझ्या हातात येणार किंवा माझ्या पक्षाच्या हातात येणार हे म्हटलं तर त्याच्यात काय फार वावगं नाही. महाराष्ट्रात आपण बघितलं पहिल्यांदा 78च्या नंतर नॉन काँग्रेस गव्हर्नमेंट जे आलं तर BJP सेनेत आलं. बाळासाहेब ठाकरे त्यावेळी नेतृत्व करत होते. त्या नेतृत्व करण्याच्या खंडामध्ये क्रमांक 1चा प्रश्न पक्ष या दोघांच्यामध्ये शिवसेना होता आणि त्यामुळे मनोहर जोशी किंवा नारायण राणे हे मुख्यमंत्री होऊ शकले. नेहमीच भाजपची स्थिती दुय्यम होती, पण कालच्या निवडणुकीमध्ये भाजपने स्वतंत्र निवडणूक लढवून आपली स्थिती वेगळी हे एस्टॅब्लिश केलं. त्यामुळे त्यांचा मुख्यमंत्री झाला आणि शिवसेनेला सेकंडरी पोझिशन घ्यावी लागली. त्याची अस्वस्थता शिवसेनेच्या नेतृत्वात असली तर मला काही आश्चर्य वाटत नाही की जर समजा बिगर भाजपचं सरकार स्थापन करायची वेळ आली तर तेही होऊ शकतं. मला नाही वाटत. मला BJP सेना यांचे एकी आता तुटेल असं वाटत नाही. एकदा तोडून बघितली आणि त्याचा परिणाम BJPला लाभ झाला आणि त्यामुळे पुन्हा त्या रस्त्याने जातील असं वाटत नाही. शिवसेनेनं युती केली तर शिवसेनेचं हित होतं त्याच्यामध्येच युती करण्यामध्ये? नक्कीच हित होतं त्यांचं, नक्कीच होतं. मागच्या निवडणुकीचे निकाल काय सांगतात? युती तोडली त्याचे परिणाम फायदा झाला BJPला आणि सहन करायला परिणाम हा शिवसेनेला. त्यामुळे ती युती होणार का नाही होणार का नाही हे जे महिना 15 दिवस चाललं होतं त्याच्यात आमचा अजिबात विश्वास नव्हता. होणारच याच्यामुळे खात्री होती. आपण जर महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तर देवेंद्र फडणवीस हे वसंतराव नाईकांच्या नंतर पूर्ण 5 वर्ष सत्ता चालवणारे मुख्यमंत्री ठरले. अलीकडे त्यांनी एका मुलाखतीत असं सांगितलं की मुख्यमंत्रीपद माझ्यासाठी राखीव आहे, मीच पुढचा मुख्यमंत्री. तर असं सांगण्याचं जाहीरपणानं लोकांना मनातनं वाटत असलं तरी जाहीरपणानं सांगण्याचं धारिष्ट्य फारच क्वचित कोणा मुख्यमंत्र्यांना दाखवलं असेल. तुम्हाला त्यांच्या एकूण कार्यपद्धतीबद्दल आणि मुख्यमंत्री पदाबद्दल काय वाटतं? मला स्वतःला असं वाटतं की हे राज्य सगळ्या दृष्टीनं पुढं आणण्याच्यासाठी जी काळजी घेतली पाहिजे ती घेतली गेलेली नाही यांच्या कालखंडामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की राज्याचा प्रमुख हा राज्याचा प्रमुख म्हणून लोकांना वाटलं पाहिजे. तुम्ही वसंतराव नाईकांचा उल्लेख केला. वसंतराव नाईक 10-11 वर्ष मुख्यमंत्री होते. त्यांच्या मंत्रिमंडळात मी काम केले. त्यांचा कधी प्रादेशिक दृष्टिकोन कधी नव्हता, तो राज्याचा व्यापक दृष्टिकोन होता. वसंतराव नाईक विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या जेवढं लोकप्रिय होते त्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या 2 पावलं त्यांची लोकप्रियता अधिक होती आणि म्हणून सगळ्या राज्याचा विश्वास संपादन करायला ती यशस्वी झाली. देवेंद्र फडणवीसांची राजकीय सुरुवातच मुळी विदर्भवादी म्हणून झाली. त्यांची विधानसभेतली जुन्या काळातली भाषणं जर बघितली तर विदर्भाच्या संबंधित त्यांनी आग्रहानं भूमिका मांडणं त्याच्यात माझी तक्रार नाही, पण इतर विभागाच्या संबंधितची त्यांच्या मनात अस्वस्थता ही त्याच्यातनं ध्वनित होत असे. आणि म्हणून जी व्यक्ती सबंध राज्याचा विचार न करता त्या राज्याचे भाग व्हावेत अशा प्रकारच्या भूमिकेचा सातत्यानं पुरस्कार करत त्यांनी राजकारण केलं. त्यांच्या हातात राज्य आल्याच्यानंतर ते राज्य आणि त्या राज्यातल्या सगळ्या विभागाला त्याच्याकडून वसंतराव नाईकांच्यासारखी न्यायाची भूमिका मिळेल हे अपेक्षाही करणं चुकीचं होतं
आणि त्यांच्या चुकीचं होतं, यांच्याकडून चुकीचं होतं. त्याचं कारण असं की त्यांची भूमिकाच ती वेगळी आहे. पण मुख्यमंत्री झाल्यानंतर असं आहे की त्यांची भूमिका कुठलंही पद मिळालं तर त्यांची भूमिका संकुचित एका विभागाच्या हिताची जपणूक करण्याची होती हे माहीत असल्यानंतर त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची. त्यामुळे असं असल्यामुळं त्यांच्याकडून त्यांच्याबद्दलचं एक सवन व्यापक चित्र जे जनमानसामध्ये हवं होतं ते आम्हाला पाहायला मिळालं. पण त्यांचं नंतरचं करणं तुम्हाला जी शंका वाटत होती त्याला अनुरूप होतं का? त्यांनी एक भूमिका सतत केली. या पदावर यायचोपर्यंत मी माझे विदर्भवादी किंवा हा दृष्टिकोन मानणार नाही. या पदावर यायचोपर्यंत, पदावर नव्हतो तेव्हा मानला, पदावर नसताना मानले, असं इनडायरेक्टली ध्वनी केलं जातं. आणि काही असलं तर 5, 10, 15 वर्ष एखादी भूमिका घेऊन एखादा सार्वजनिक जीवनातली व्यक्ती सातत्यानं जनमानसामध्ये एक जनमत तयार करायचा प्रयत्न करतो. म्हणजे निर्णय घेण्याचा अधिकार त्याच्यामध्ये आल्याच्यानंतर ते विषय लगेच सोडून दिले असं कधी घडत नाही. मला खरं तर शेवटचे 2 प्रश्न विचारायचे. एक आहे तो भाजपमधल्याच काही ज्येष्ठ नेत्यांची तिकीटं शेवटच्या क्षणी कापली गेली, तर त्यांच्यापैकी तुमच्या संपर्कामध्ये किंवा खडसेंच्या संपर्कात तुम्ही होता अशा स्वरूपाच्या बातम्या चर्चा होत्या? अजिबात नाही, कुणाशी संपर्क नाही. खडसेंची संबंध माझा नाही, इतर कोणाची पक्षामध्ये असल्याचं माहिती नाही. विधानसभेत जे लोक होते त्यापैकी कुणाचा सुसंवाद असल्याचं माहिती नाही. पण व्यक्तिशः माझी कोणाची देत नाही एक. आणि त्यांच्या राजकीय पक्षाचा तो निर्णय आहे, कोणाला संधी द्यायची कोणाला नाही द्यायची. आणि त्यामुळे त्याच्यात एक स्वारस्य दाखवण्यात आम्हाला कोणाला इंटरेस्ट नव्हता. शेवटचा प्रश्न आरेच्या संबंधीचा. कोणतेही एक म्हणजे विकासाचा, म्हणजे तुम्ही तर त्याचा खूप अनुभव घेतलेला आहे, विकासाचा एखादा प्रश्न आला की त्याच्याबद्दल पर्यावरणाच्या कारणासाठी विरोध होतो, काही वेळेला त्याचा अतिरेक होतो, काही वेळेला न्याय असून सुद्धा वेगवेगळ्या बळांच्या जोरावर तो दाबला जातो. तर आरे प्रकरणाच्या बद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? कसं आहे, विकासाच्या कुठल्या प्रश्नाच्या संबंधी विरोध करण्याची भूमिका घ्यायची नसते. लोकांच्यात काही शंका असल्या तर त्या शंका दूर केल्या पाहिजेत. आणि कदाचित या सगळ्या गोष्टीच्यामुळे नुकसान होत असेल आणि म्हणून काही पर्याय असला तर ते पर्यायसुद्धा दुर्लक्षित करायचे नसतात. एनरॉनचा निर्णय घेतला त्यावेळेस असाच प्रचंड विरोध होता. आणि त्यावेळेला काही आमच्या मित्रांनी आम्ही एनरॉन सत्तेवर आल्यावर समुद्रात टाकू म्हणून सुद्धा सांगितलं. आणि आम्ही सतत सांगत होतो हे कसं हिताचं आहे. सरकार आमचं गेलं, सत्ता ज्यांच्या हातात आली, सत्ता आल्यावर त्यांना एनरॉनच्या निर्णयाचं पुनर्जीवन करावं लागलं. एनरॉन त्या ठिकाणी झाला. लोकांच्या शंका होत्या त्या दूर झाल्याच्या नंतर आरेमध्ये लोकांच्या काही शंका आहेत. त्याची कारणं 2 आहेत. सवन भारतामध्ये फॉरेस्ट कव्हर, जंगलाचं एकंदर क्षेत्र याची तुलना केली तर महाराष्ट्रात टक्केवारीमध्ये फॉरेस्ट कव्हर कमी आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जंगलवाढीच्या संबंधी केंद्र सरकार, पर्यावरण डिपार्टमेंट, महाराष्ट्राचं फॉरेस्ट डिपार्टमेंट या सगळ्यांचं लक्ष त्याच्यामध्ये असतं. आरेमध्ये हा प्रकल्प घेतल्याच्यामुळं तिथं जंगलतोड ही करावं लागेल याच्याबद्दलची अस्वस्थता पर्यावरणवादी आणि वनाच्या संबंधी असता असलेल्या अनेक घटकांच्यात. मुंबईच्या आजूबाजूला वनसंपत्ती जवळपास तो भाग सोडला तर कुठं नाही. एकेकाळी आम्हा लोकांचं सरकार असताना अगदी 52-54 साली त्यावेळेला आरे कॉलनीचा निर्णय तिथेच घेतला. आणखीन असे काही निर्णय घेतले. त्यामुळे थोडी ते आणखीन सिनेमाचं काय ते फिल्म सिटी तोही त्याच भागामध्ये घेतला. त्यामुळे जनतेमध्ये विशेषतः मुंबईमध्ये हे प्रोटेक्ट केलं पाहिजे अशी भावना होती. ती काही चुकीची नव्हती. या ठिकाणी मला असं वाटतं की पर्याय काय आहेत याचा गांभीर्याने विचार झालेला दिसत नाही. पर्याय जर असले तर त्याची चर्चा करता आली असती. हा महत्त्वाचा निर्णय मुंबईची गरज हे जर खरं असेल आणि राज्य सरकार आग्रही असेल तर राज्य सरकारने इतरांनाही बोलवलं असतं, विरोधकांनाही बोलवलं असतं. आपण बसून यातनं मार्ग काढतो अशी भूमिका घेतली असती तर आजच्यासारखी स्थिती आली नसती.
आणि कोर्टात गेल्याच्या नंतर कोर्टाचा निकाल राज्य सरकारच्या बाजूने आल्यावर लगेच रातोरात सगळी शक्ती लावून त्या ठिकाणी वृक्ष तोडायला सुरुवात करायची, मला स्वतःला असं वाटतं की हे जरा अतिरेकी पाऊल आहे. आता जिथून सुरुवात झाली होती तो प्रश्न घेऊन मी संपवतो की 24 तारखेला मतमोजणी आहे महाराष्ट्राच्या विधानसभेची. तुम्ही काय चित्र बघताय? मला असं वाटतं की आम्हा सगळ्यांची परिस्थिती नक्की सुधारलेली दिसते. ती किती दिसेल तर माझा अजून मतदारसंघ जवळ झालेले नाहीत, ते उद्यापासून सुरू होणार आहेत. खरं सांगायचं म्हणजे मला आजचा हवामान खात्याचा अंदाज बघितला आणखीन चिंता आहे, कारण हवामान खात्याने सांगितलं की पुढचे 8 दिवस हे वातावरण अतिशय ढगाळ, पावसाचं, वादळी पावस वगैरे. आता हे सगळं झालं की आमचे प्रवासही त्यामुळे मर्यादित होतात. पण तरी मी जसा जसा जास्त फिरेन त्याच्यातून मला एक फिलिंग येईल. आणि आत्ता तरी एक 3-4 महिन्याच्या पूर्वी मला एका बाजूनं सगळं निकाल लागतील लोकसभेच्या सारखे असं जे वाटत होतं ते मला आता मुळीच वाटत. पण ही बदललेली हवा तुम्हाला लोकसभेच्या वेळेच्या परफॉर्मन्सच्या पुढे घेऊन जाईल, आत्ताची जी स्थिती आहे त्याच्या पुढे घेऊन जाईल का आणखीन सत्तेच्या जवळपर्यंत घेऊन जाईल? सत्तेच्या जवळपास जाण्याची स्थिती आता आहे. सत्य आम्ही कशी करतोय आणि आम्ही कितपत लोकांच्यापर्यंत पोहोचतोय याच्यावर अवलंबून आहे. तर हे होते शरद पवार. या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या रणकंदनामध्ये विरोधी पक्षांच्या बाजूनं त्याचा केंद्रबिंदू विरोधी पक्षांचा तेच असणार आहेत हे अधोरेखित करणारी ही मुलाखत. त्याबद्दल पवारसाहेब धन्यवाद. वेळ झाली इथंच थांबायची. नमस्कार.